विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे STI RCP ॲप्लिकेशन मध्ये आणि रोहिदास चोंधे पाटील GST इन्स्पेक्टर या YouTube चॅनल मध्ये आपण आज एका नवीन घटकाकडे वळतो आहोत। आपला घटक आहे भारताचे औद्योगिक धोरण। भाग 1 आपण या ठिकाणी बघतोय। आधी स्वातंत्र्यपूर्व उद्योग निरीक्षक मुख्य 2022 इंडस्ट्री इन्स्पेक्टर ज्याला आम्ही म्हणतोय। उद्योग निरीक्षक हे एक नवीन पद तुम्हाला माहिती आहे की आता MPSC ने ॲड केलेला आहे कंबाईन ग्रुप सी मध्ये। कशामध्ये? कंबाईन ग्रुप सी मध्ये। आणि आपल्याला माहिती आहे की याचं कंटेंट किंवा मटेरियल जे आहे ते भेटण्यासाठी विद्यार्थी मित्रांना प्रॉब्लेम येत आहेत। कंबाईन ग्रुप सी मध्ये आता जे 5 पद आहेत त्याच्यातील हे एक पद। आता बरेच जण म्हणतील की सर आता ग्रुप सी चं हे आता उद्योग निरीक्षकचा आतापासून मुख्यची तयारी कशासाठी? फायनल पोस्ट कोण काढतो माहिती आहे? जो आधी मुख्यची तयारी करतो का तो फायनल पोस्ट काढतो। फक्त प्री पास व्हायचं आणि उड्या मारायच्या हे काही कामाचं आहे, ते लोकांना सांगण्यासाठी असतं। पण फायनल पोस्ट काढायला तुम्हाला मी सांगितलं की आधी मुख्यचा अभ्यास किमान एकदा वाचून ठेवा, किमान एकदा बघून ठेवा। हे लेक्चर पूर्ण एकदा तुम्ही बघितलं की तुम्हाला कळेल अरे मुख्यला काय आहे। मुख्यचा संपूर्ण सिलेबस आपण तुमच्या कोर्समध्ये कव्हर करणार आहोत। आपला जो कंबाईन ग्रुप सी चा जो कोर्स आपण डेव्हलप केलाय या ॲप्लिकेशनला, STI RCP ॲप्लिकेशनला, या कोर्समध्ये आपण हे सगळं बघणार आहोत। मग त्यामध्ये एक्साइज सब इन्स्पेक्टरचे आपण आता तुम्हाला ती व्हॉल्यूम 1 to 3 तुम्हाला इथे मी त्याच्यातल्या खूप साऱ्या नोट्स इथे उपलब्ध करून दिले आहेत, अपलोड केलेले आहेत तुमच्या कोर्समध्ये। तिथे जाऊन तुम्ही त्या डाउनलोड करा आणि अभ्यास सुरू करून टाका। मेन्सचं म्हणतोय मी, एक्साइजचं म्हणतोय। त्याच्यानंतर इथे टॅक्स असिस्टंट याचं येतं 11वीचं पुस्तक आणि इतर काही नोट्स आपण जे आहे बुक किपिंगच्या त्या मी अपलोड केले आहेत। टेक्निकल असिस्टंटच्या बद्दल सुद्धा आपण वेगळे लेक्चर्स घेणार आहोत। विमा संचालनालयाची आणि इंडस्ट्रीज इन्स्पेक्टर ज्याला आम्ही म्हणतो आहे ते पद, त्याचे लेक्चर आता आपण इथे सुरू केले तुमच्या कोर्समध्ये। यूट्यूबला 1-2 लेक्चर इथे फ्रीमध्ये आपण टाकणार आहोत। यूट्यूबला तुम्ही बघत असाल नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा। मात्र तुम्हाला सगळे लेक्चर बघायचे असेल, याच्या नोट्स पाहिजे असेल, या सगळ्या PDFs, तर ॲप्लिकेशन आहे आपलं STI RCP, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। ते डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी डेमो लेक्चर्स बघा, स्टोअर सेक्शनला जा, आपला कोर्स घ्या आणि अभ्यास आणखी सोपा करा। चला आता आपल्याला जायचं आहे आपल्या मुद्द्याकडे। आपण सगळ्या गोष्टी बघणार आहे। सगळ्यात महत्त्वाचं आपण बघणार आहोत की इतिहास काय आहे। आपण याला स्वातंत्र्यपूर्व असं म्हटलेलं आहे, म्हणजे 1947 पर्यंत 48चं धोरणही आपण घेतो आहोत त्याच्यात। पण काय नेमकं कशा पद्धतीने भारतामधलं उद्योग पुढे गेला किंवा त्यासाठी सरकारने काय कार्य केलं ते इथे आपण बघतोय। बघा इथे ईस्ट इंडिया कंपनीचा उल्लेख आहे 1858 म्हणूया आपण त्याला, राज्यकारभार राणीकडे जाईपर्यंत। आणि त्यानंतर ब्रिटिश राज्यसत्तेने भारतामध्ये खुल्या व्यापाराचे तत्व अंगीकारले होते। पहिला मुद्दा आमच्यासाठी या ठिकाणी काय येतोय? खुल्या व्यापाराचे तत्व। बघा इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की खुला व्यापार, मुक्त व्यापार धोरण पहिलं तत्व, म्हणजे सुरुवातीला इथून सुरुवात आहे। अविकसित आणि ऱ्हास होत जाणारे जे भारतीय उद्योग आहे ते संपूर्णपणे घातक होते, परंतु नव्याने उदयास येऊ शकणारे उद्योगाला ते मारक होते। आता खुले उद्योगामुळे काय व्हायचं? ज्याच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे भांडवल आहे ते टिकणार, इतरांची वाट लागणार। आता हे भारतातील कापड धंदा जेव्हा उदयास येऊ लागला तेव्हा लँकशायरच्या व्यापाऱ्यांनी संरक्षक नसलेल्या आणि केवळ कर उत्पन्नासाठी लादलेल्या कापडावरील आयात कराबद्दल ओरड करण्यास सुरुवात केली व ती तफावत भरून काढण्यासाठी भारतामध्ये उत्पन्न होणाऱ्या कापडावर 1894 मध्ये कर लादला गेला। आपल्याला माहिती आहे चांगलं, कापड उद्योगाचा आपल्याला माहित आहे की भारतीय कापडावर कर लावला गेला, ब्रिटिशांना काही कर नव्हता। मग आमच्याकडे कर लादल्यामुळे आमचा माल महाग झाला आणि आमचे उद्योगधंदे बुडायला लागले। हे सुरुवात आहे, हे तुम्ही आता इतिहासही वाचलेला आहे, सगळे इतिहासातले मुद्दे या ठिकाणी तुम्हाला दिसतील। पण हे महत्वाचे, हे मुद्दे आम्हाला करावे लागते। पुढे काय होतंय? पुढे बघा 1980 साली, 1901 साली, 1880 साली, 1901 साली नेमलेल्या दुष्काळ पाहणी समित्या आपण बघतोय। त्या काळामध्ये दुष्काळ पडायचे आणि दुष्काळामध्ये थोडीशी मदत म्हणून सरकार नाटक करायचं त्यावेळेसचं, त्या ठिकाणी मग त्याला तोंड द्यायचं आहे। त्याच्यासाठी भारतामध्ये औद्योगिकरणाची सूचना केली आहे या समित्यांनी की हा जो दुष्काळ पडतो याच्यावर उपाय काय? तर उद्योगधंदे वाढले पाहिजे, कारण त्याचा आणि पावसाचा जास्त संबंध नाहीये, सरळ नाहीये। त्याच्यातून देशामध्ये काहीतरी बदल होईल, मात्र ते अंमलात नाही आणलं गेलं। उत्तर प्रदेश असेल, मद्रास प्रांत असेल, उद्योगधंद्यांना मदत करण्याचे प्रयत्न झाले, मात्र मध्यवर्ती सरकारांनी ब्रिटिश भांडवलदारांनी विरोध केला। हा मुद्दा लक्षात घे, हे समजून घेण्यासारखं आहे। ब्रिटिश भांडवलदार का विरोध करतायत? कारण त्यांचे उद्योग ते ब्रिटनमध्ये माल उत्पादित करतायत, भारतामध्ये विकतायत, नफा कमवतायत। भारतात सगळ्यात महत्वाचं एकदम लॉजिकल सांगतो मी तुम्हाला, पुस्तकाच्या बाहेर जाऊन सांगतो, इथे काय चाललंय? ब्रिटिश सरकारला वाटतं थोडंसं बाबा भारतीयांना आपण या ठिकाणी करू काहीतरी मदत, पण सरकारला वाटून जमणार नाही ना।
उद्योगधंदे जे आहेत त्यांचं काय म्हणणं आहे ब्रिटनमधल्या, की इथे जर तुम्ही यांना जर उद्योग करायला सुरुवात केली, भारतीयांना उद्योगधंद्यामध्ये जर गुंतवलं किंवा यांना मदत केली, आमचं काय, आमच्या पोटपाण्यावर त्या ठिकाणी हे येईल ना, गदा येईल. म्हणून त्या ठिकाणी भारतामध्ये उद्योगधंदे विकसित करायला विरोध झाला. हा मुद्दा सुरुवातीला लक्षात घ्या. थोडेफार प्रयत्न झाले त्यामध्ये बघा, लॉर्ड कर्झनचा प्रयत्न आहे, उद्योगधंदे व्यापाऱ्यांचे खाते या ठिकाणी सुरू झाले. 1905ला ती खातं आहे, व्यापारी आणि तांत्रिक शिक्षणाच्या काही सोयी आहे कर्झनच्या काळामधले. म्हणजे सुरुवात इथून होते थोडी थोडी, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे काय, पहिला महायुद्धाचा काळ आपण बघतोय, इथे थोडासा बदल आहे. अलिप्त आणि प्रतिकूल औद्योगिक नीती जी आहे त्याच्यात थोडासा बदल झाला. आणि मग त्याच्यातून इथे हे 1916 साली औद्योगिक आयोग आहे. बघा, हा मुद्दा नोट डाऊन करून घ्या, काही मुद्दे लिहून घेत चाल. हा औद्योगिक आयोग, ब्रिटिश सरकार, युद्ध आहे, औद्योगिक गरजा भागवणं गरजेचे आहे, त्यासाठी वसाहतीचे औद्योगिकरण होण्याचे निकड, आणि या काळात मग देशाच्या औद्योगिक विकासासाठी स्वदेशी चळवळ सुद्धा जोर धरते. म्हणजे आमचं जी स्वदेशी चळवळ आहे ना, ती म्हणते की आमच्या देशामध्ये उद्योगधंदे विकसित झाले पाहिजे, आम्ही आमचे उद्योग करू, आम्ही परकीय माल वापरणारच नाहीये. त्याच्यातून इथे आमचा उद्योग विकसित होतोय. पुढे मग आपण बघतोय, युद्धोत्तर काळामध्ये भारतीय बाजारामध्ये इतर देशांच्या स्पर्धेला तोंड देण्यासाठी भारतीय आणि ब्रिटिश कारखानदारीला संरक्षण देण्याचे धोरण सरकारला आखावे लागले. म्हणजे थोडासा बदल इथे होतोय. थोडंसं आम्ही पुढे जातोय. 1919 काय घडतंय, उद्योगधंद्याची वाढ हा विषय प्रांतिक सरकारच्या कक्षेमध्ये आलाय. आता थोडं सरकारी पातळीवर हा विषय झाला की झाला, प्रांतिक सरकारने बघायचं उद्योगधंद्याबद्दल काय सुविधा द्यायचे, काय करायचे ते. मग त्या ठिकाणी थोडेसे लघु कुटीर उद्योगांना ते प्रयत्न करतायत, पुढे शिक्षण देण्याचा प्रयत्न करताय. औद्योगिक धनबाद या ठिकाणी मायनिंग स्कूलची स्थापना आहे. मुंबई या ठिकाणी टेक्स्टाईल एज्युकेशनल टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूट आहे. लुधियाना आणि भागलपूर या ठिकाणी होजिएरे अँड सिल्क इन्स्टिट्यूट आहे. प्रांतिक सरकार सुद्धा काही प्रयत्न करतात. या तिन्ही संस्था तुम्ही लिहून घेऊ शकता. बघा, उद्योग निरीक्षक तुम्हाला बनायचंय. आता हा मुद्दा राज्यसेवेला सुद्धा आहे. राज्यसेवा मेन्सला सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भारताचं औद्योगिक धोरण आहे, आणि तुम्ही जे विविध कंबाईनचे वगैरे पेपर देतात तिथे सुद्धा तुम्हाला अर्थशास्त्रांतर्गत हा विषय आहेच आहे. म्हणजे थोडक्यात हा सिलेबसमध्ये आता एक स्वतंत्र पॉईंट म्हणून ऍड केला इथे उद्योग निरीक्षकला. तुम्ही थोडंसं सिलेबस बघा, तुम्हाला मी त्याची PDF आपल्या कोर्समध्ये फ्रीमध्ये टाकलेली आहे. तुम्ही STI RCP ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तुम्हाला मेन्सचा सिलेबस जर पाहिजे असेल, ती कॉपी डाउनलोड करून घ्यायची असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करा. स्टोअर सेक्शनला जा, कंबाईन ग्रुप Cच्या कोर्समध्ये जा, तिथे कंटेंटमध्ये जा. तुम्हाला तिथे मेन्सचे सगळे, म्हणजे हे जे 5 पदं आहे याच्या सगळ्या मेन्सच्या कॉपीज आपण सिलेबसचे व्यवस्थितपणे तुम्हाला दिलेले आहे, आणि ते फ्रीमध्ये ठेवले आहे. फ्री कंटेंट आहे, तुम्ही डाउनलोड करू शकतात. कोर्स घेण्याची गरज नाही, फक्त तिथे जाऊन तुम्ही बघा सगळा सिलेबस. तुम्हाला हा घटक फार महत्त्वाचा आहे. ओके, आता इथे राज्यसेवा मेन्सला हा आहे. पुढच्या मुद्द्याकडे आपण जातोय. बघा, लोकमताच्या दबावामुळे 1917 साली जकात विषयक स्वायत्ततेचा संकेत सरकारने मान्य केला की जकात विषयक आम्हाला एक स्वातंत्र्य असलं पाहिजे, स्वायत्तता असली पाहिजे. 1923 साली सरकारने राजकोषीय आयोगाची नेमणूक केली. हे थोडेसे ऑब्जेक्टिव्ह मुद्दे तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकतात निश्चितपणे. आणि आयोगाने आखलेली जी त्रिसूत्री आहे त्याच्यानुसार दुसरे महायुद्ध सुरू होईपर्यंत भारतीय उद्योगधंद्यांना संरक्षण दिले गेले. बघा, आता इथे थोडंसं आम्ही चाललोय भारतीय उद्योगधंद्यांच्या संरक्षणाकडे. ते 1940 साली. आता बघा, इथे युद्धोत्तर काळामध्ये संरक्षण देण्याचे धोरण 1940 साली जाहीर आहे. 45ला अंतरिम प्रशुल्क मंडळाची नेमणूक आहे. ह्या नवीन संस्था स्थापन होत आहेत. राष्ट्रीय हिताच्या दृष्टीने धंद्यांना संरक्षण देणं, हे बघा, हे उद्योगधंद्यांना संरक्षण देण्यासाठी आता विविध संस्था सरकार स्थापन करते. आता इथे आपला माहिती तुम्हाला की ब्रिटिश सरकारवर भारतीयांचा काय दबाव आहे. त्यांना माहिती का आता आपल्याला रेडी झालोय आपण जाण्यासाठी, मग आपण थोडं इथे काहीतरी करूया. 1949 आता हे स्वातंत्र्याच्या नंतरही खरं म्हणजे सरकारने जकात विषयक धोरण ठरवण्यासाठी राजकोषीय आयोगाची नेमणूक केली. आणि मग पुढे संकीर्ण औद्योगिक विकास हे त्याचा उद्दिष्ट आहे, मुख्य उद्दिष्ट आहे. संकीर्ण या शब्दामध्ये काय माहिती, सगळ्याच क्षेत्रातील उद्योगधंद्यामध्ये वेगवेगळे जे काही हे आहेत, वेगवेगळे अँगल आहेत, ते सगळ्या ठिकाणांचा विकास इथे करायचा, ते या ठिकाणचं धोरण होतं. ते लक्षात घ्या. पुढे मग युद्धोत्तर काळामधलं राष्ट्रीय उत्पन्न वाढवणे असेल, लोकांचे राहणीमान सुधारणे असेल, रोजगारात वाढ करणे असेल, ही ध्येय या. बघा, उद्योगातून हे होतच ना, राष्ट्राचं उत्पन्न सुधारतं, लोकांचं राहणीमान सुधारतं आणि रोजगार वाढतो. 3 गोष्टी तर घडतातच उद्योगातून. हे आम्हाला उद्योग निरीक्षक जर बनायचंय तर आम्हाला माहीतच असलं पाहिजे. गतिमान उद्योग धोरण त्यासाठी महत्वाचं आहे. नियोजनबद्ध औद्योगिक विकासाची गरज आहे. ओके, आणि त्याला दृश्य स्वरूप देण्यासाठी मग योजना आणि विकास खातं हे भारत सरकारचं म्हणूया आपण 1944ला. स्वातंत्र्यापूर्वी या गोष्टी घडतायत, मात्र हे घडतायत
आणि ते आम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. पुढे काय युद्ध तर काय, आपण दुसरं युद्ध बघतोय, उत्पादन घटतंय, किमती वाढतायत, भरमसाठ महागाई आम्हाला माहिती आहे. ओके, औद्योगिक आघाडीवरील वातावरणात स्थिरता आणण्याकरता आणि भांडवल गुंतवणुकीबद्दल विश्वास वाढवण्याकरता सरकारने 1948 साली आपले औद्योगिक धोरण जाहीर केले. मित्रांनो, 1948च्या औद्योगिक धोरणावर तुम्हाला राज्यसभेलाही अनेक वेळा प्रश्न आले, कारण ते धोरण फार महत्वाचं आहे. आम्ही स्वातंत्र्य मिळालंय, आम्हाला पहिलंच धोरण आहे ते आता मी मुद्दाम या पूर्वमध्ये घेतले, ते स्वातंत्र्य पूर्वमध्ये, पण ते महत्वाचं आहे कारण तो बेस येतो. तो जो आपण आता पार्ट 2 तुम्हाला मी ऍप्लिकेशनला त्या ठिकाणी टाकणार आहे, तो पार्ट 2 बघितल्यानंतर तुमचं संपूर्ण हा टॉपिकच कव्हर होऊन जातो, टोटल कव्हर होतो. मी एकदम सिस्टमॅटिकली, आणि या सगळ्या नोट्स तुम्हाला मी देणार आहे, या तुम्हाला ऍप्लिकेशनवर भेटणार आहे. PDF स्वरूपात ते डाउनलोड करता येतील, वाचता येतील. तुम्हाला PDF त्याच्या प्रिंट काढा वाटल्या तुम्ही त्याही करू शकतात. बघा इथे काय, मग सरकारचं हे धोरण आर्थिक नीतीशी सुसंगत आहे. राहणीमानामध्ये, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ करायची, आर्थिक आघाडीवर सामाजिक न्यायाच्या दृष्टीने वाटचाल. इथे सामाजिक न्यायाला सुद्धा महत्व आहे. म्हणजे फक्त एकाच घटकाचा विकास होत राहील, इतर घटक मागे राहील असं नाही. सगळ्या समाज घटकांना सोबत घ्यायचं आहे, सगळ्यांना सोबत घ्यायचं आहे. रोजगारामध्ये वाढ करायची आहे. हे आर्थिक नीतीचे स्वरूप आहे आणि यासाठी गतिमान उद्योग धोरणाची आवश्यकता आम्ही इथे बघतोय. गतिमान उद्योग धोरण महत्वाचं. आता मग कोणते 3 भाग आहे? 1948च्या उद्योग धोरणाचे स्थूलमानाने 3 भाग केलेले आहेत. कोणते 3 भाग आहे? बघा, पहिलं सरकारी क्षेत्रातले जे उद्योगधंदे ते सरकारकडेच राहतील. मग ते तरी म्हटलंय मोनोपोली सरकारचीच राहील, सरकारी उद्योगधंद्याकडे. विशिष्ट क्षेत्रामध्ये नवीन उद्योग सुरू करावेत कोणी? सरकारने. पण खाजगी क्षेत्रातील चालू उद्योगधंदे जे आहेत ते ताब्यात घेऊन या ठिकाणी असं म्हटलेलं आहे. राहिलेल्या विभागामध्ये खाजगी क्षेत्राला संपूर्णपणे वाव असावा आणि राष्ट्रहिताकरता आवश्यक असलेले नियंत्रण या विभागातील. म्हणजे बघा, थोडंसं सरकार आपल्याकडे नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतच आहे, पण त्याच्यासोबत या तिसऱ्या मुद्द्यात आपण बघतोय की खाजगी भांडवलदार असतील वगैरे यांनाही मुभा देतं की यस तुम्ही करा तुमचे उद्योगधंदे सुरू. पण आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी परवाने खूप काही होते, खूप काही या ठिकाणी सिस्टीम्समध्ये आपण बघतोय त्यावेळेसचे बदल तुम्हाला जर बघितले तुम्ही तर परमिशन्स वगैरे मिळवणे त्या गोष्टी फार अवघड होत्या असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. ओके, बघा आता पुढचा मुद्दा आपल्यासाठी या ठिकाणी आहे. पुढचा मुद्दा काय आहे तुमच्या लक्षात येईल. विभागातील उद्योगधंद्यावर या ठिकाणी नियंत्रण ठेवण्यावर त्या गोष्टी आहेत. विभागणी आपण बघतोय कशा पद्धतीची करण्यात आली आहे. उद्योग क्षेत्राची विभागणी तुम्हाला माहित असली पाहिजे. 3 भागामध्ये, म्हणजे भारतातले उद्योग जे आहेत ते 3 भागामध्ये विभागले गेले. कधी? 1948चं धोरण आपण बघतोय. पहिलं म्हणजे काय? पूर्ण सरकारचं नियंत्रण असणार. मग हे संरक्षण, रेल्वे, इथे खाजगी लोकांना एखादं म्हटलं मी रेल्वे गाडीवर भांडवल गुंतवतो, नाही जमणार, सरकार करणार ती का? दुसरं, खाजगी क्षेत्रातील उद्योग अपवादात्मक परिस्थितीत सोडून पुढील 10 वर्षे तसेच खाजगी क्षेत्र चालू ठेवण्याची सूचना करण्यात आली. परंतु या क्षेत्रातील उद्योगधंद्याच्या पुढील विस्ताराची जबाबदारी सरकारने आपल्या शिरावर घ्यावी. ही जबाबदारी पार पाडताना परिस्थितीनुसार खाजगी क्षेत्राचे सहकार्य घ्यावे असं म्हटलं. म्हणजे बघा, इथे सरकार प्लस खाजगी असं आहे. याच्यातून तुम्हाला काय करायचंय? पहिल्या याच्यामध्ये पूर्ण सरकार आहे, दुसऱ्या याच्यामध्ये सरकार असेल, थोड्याफार ठिकाणी खाजगी मदतही घेतल्या जाईल. दुसरा मुद्दा या ठिकाणी होता. आणि तिसरा मुद्दा इथे जर बघितला, आता मग त्याच्यामध्ये काही हे दिले की कोणत्या उद्योगधंद्याची वाढ करायची गरज आहे, कुठे मग खाजगीकरणाचा तत्व अवलंबले गेले पाहिजे, पोलाद, खनिज, कोळसा वगैरे. इथे तुम्ही मिश्र, हे जे म्हणतो ना आम्ही मिश्र अर्थव्यवस्था जी स्वीकारली ना आम्ही, त्याचं हे लक्षण आहे, ते इथे तुम्हाला दिसतंय. पुढे उरलेले क्षेत्र संपूर्णपणे तुम्ही खाजगी भांडवलदारांना त्या ठिकाणी विकसित करता येणार आहे. म्हणजे बघा, हे साखर कारखाने निघाले, मग कापड गिरण्या, इथे सरकारला काही नाही. इथे तुम्ही इतर जे खाजगी उद्योजक आहे ते या ठिकाणी काम करू शकतात, हे या ठिकाणी सांगण्यात आलं. आता पुढे आपण बघितलं भांडवलाचा तुटवडा, हा फार महत्वाचा मुद्दा होता. मग परकीय भांडवल आमच्या भारतामध्ये आलं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी आम्ही काही मुद्दे जाहीर केले की चला परकीय भांडवल भारतामध्ये आलं पाहिजे. मग काय केलं? त्याच्यासाठी आम्ही हिंदी भांडवलदारांना दिलेल्या सर्व सवलती परकीय भांडवलदाराला आम्ही सवलती दिल्या. कारण आपल्या देशामध्ये बाहेरच्या देशातली गुंतवणूक आली पाहिजे ना. आता तुम्ही म्हणतात ना सध्या FDI वगैरे, तसंच भांडवल व त्यावरील नफा स्वदेशी परत नेण्याची परकीय भांडवलदार, बघा हे नफा जे आहे ना ते त्यांच्या देशात नेऊ शकतात. दुसरी, परकीय भांडवलदाराचा उपयोग राष्ट्रहितासाठी व्हावा म्हणून त्या ठिकाणी नियंत्रण फक्त अत्यावश्यक तेवढीच ठेवले जाईल, फार जास्त नियंत्रण ठेवले जाणार नाहीत. हा एक मुद्दा तिथे केला क्लिअर. ओके, अशा पद्धतीने 1948चं धोरण, जे की खरं म्हणजे स्वातंत्र्योत्तर आहे, मात्र आम्ही इथे घेतोय. आणि राज्यसेवेचा कोर्स सुद्धा आहे आपला STI RCP ॲप्लिकेशनला, निश्चितपणे तुम्ही तोही घेऊ शकतात. राज्यसेवेच्या कोर्समध्ये सुद्धा हे लेक्चर तुम्हाला भेटेल, कारण की
हे राज्यसेवेच्या सिलेबसला सुद्धा आहे. उद्योग धोरण सरळ आहे, अर्थशास्त्रांतर्गत हा विषय आहे. चला, यूट्यूबला तुम्ही बघत असाल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यापुढे आपण सगळे टॅक्स असिस्टंट मेन्स, त्याच्यानंतर टेक्निकल असिस्टंट मेन्स, त्याच्यानंतर एक्साईजचे आपण मॅन्युअल घेतो आहोत, आता व्हॉल्यूम जे आहेत ते घेतो आहोत. हे सगळे तुम्हाला यूट्यूबला सुद्धा एक दोन लेक्चर्स भेटत राहतील आणि ॲप्लिकेशनला सगळा सिलेबस त्या ठिकाणी तुमचा कव्हर होत राहील. इथे आपण थांबूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.